गुलबुआ। एकदा पोलीस स्टेशनमध्ये एका जागेवरून अनेक तक्रारींचे फोन येऊ लागले. तिथल्या लोकांचं असं म्हणणं होतं की रात्री उशिरा कोणीतरी येऊन त्यांच्या घरांचं दार जोरजोरात बडवत होतं. तो परिसर तसा कमी रहदारीचा असल्याने स्वतंत्र घरांत राहणाऱ्या रहिवाशांसाठी हे फार भयानक होतं. कदाचित ही एक पुढील मोठ्या वादळापूर्वीची चाहूल असावी, म्हणून त्या भागातील पोलीसही आता सतर्क होते. अशातच त्यांना अजून एका व्यक्तीचा फोन आला. ती अज्ञात व्यक्ती नुकतीच त्याच्या दारावर आली होती, पण यावेळी त्याच्याकडे पुरावा होता. त्याचं असं म्हणणं होतं की त्याने दाराजवळ लावलेल्या CCTV मध्ये ती व्यक्ती कैद झाली होती. पोलिसांनी जराही वेळ वाया न घालवता ज्या घरून हा फोन आला ते त्या घराच्या दिशेने निघाले. काहीच वेळात ते तिथे पोहोचले. ते त्या घरातील एका तरुणाशी बोलत होते. त्यावेळी तो तरुण जे काही बोलला ते मनाचा थरकाप उडवणारं होतं. या परिसरात बरेच दिवस झाले रात्रीचं कोणीतरी येऊन दार बडवत असे. ते असं का करतं हे कोणालाच माहीत नव्हतं. त्याची दार वाजवण्याची पद्धत पाहता तो एखादा चोर लुटारूच वाटत होता, म्हणून आम्हाला कधी तो दारावर आवाज आला तर दाराजवळ यायचीही आम्हाला भीती वाटायची. माझं स्वतःचं दार याआधी 2दा वाजवण्यात आलं होतं. हा तसा गावचा परिसर आहे, इथे तितकी सेक्युरिटी नाही, म्हणून मी 2 दिवसापूर्वीच एकाच्या ओळखीने माझ्या दाराजवळ एक कॅमेरा लावून घेतला, पण तो जरा लपवून बसवला होता. काही तासांपूर्वीच माझ्या दारावर तो आवाज आला. मी आज जरा हिम्मत करून दाराजवळ गेलो. बाहेरून एका बाईचा आवाज येत होता, दार उघडा, दार उघडा. क्षणभर वाटलं ते चोर लुटारू हिच्याच मागे लागले आहेत की काय. तिला मदत हवी आहे म्हणून ती माझं दार बडवते आहे. मी तिला मदत करायला म्हणून माझं दार उघडणार, तोच ती पुढे जे काही म्हणाली त्याने दार उघडायला पुढे झालेले माझे हात तिथेच थांबले. दार उघडा, दार उघडा, मला रक्त हवं आहे. ती माझ्याकडे रक्त मागत आहे, तिला ते द्यावेच लागणार. तिचं हे वाक्य ऐकून मी फारच घाबरलो. मी एकदा खात्री केली की बाहेरचं सगळं काही नीट रेकॉर्ड तर होत आहे ना, आणि लगेच तुम्हाला फोन करून कळवलं. पोलिसांनी CCTV चेक केला तेव्हा त्यांना तिथे खरंच एक बाई उभी दिसली. तिने तिचा एक हात पाठी लपवला होता. त्यात तिने काहीतरी सूर्यासारखं पकडलं होतं. जर का ह्या तरुणाने त्याच्या घराचं दार उघडलं असतं तर त्याचं काही त्या रात्री खरं नव्हतं. इतक्यातच पोलिसांना पोलीस स्टेशनमधून फोन आला. त्या परिसरात काही अंतर सोडून एका घरात ती बाई शिरली आहे. त्यांचा दावा आहे की ती अजूनही तिथेच आहे. पोलीस पूर्ण तयारीत निघाले. यावेळी त्यांना माहीत होतं की हे सगळं कोण करतंय आणि तिच्याकडे नेमकं कोणतं हत्यार आहे ते लगेचच त्या घराजवळ पोहोचले. घराचं दार आधीच उघडं होतं. पोलीस सावधच आत शिरले. ते घर दुमजली होतं. खालच्या मजल्यावर तर त्यांना काहीच सापडलं नाही, म्हणून ते जरा सावधच वरच्या मजल्यावर गेले. तिथे सुरुवातीलाच एक रूम होती, कदाचित बेडरूम, जी आतून बंद केली होती. त्या रूमच्या दारावर धारदार चाकूचे खोल वार दिसत होते. कोणी आत आहे का? दार उघडा, पोलीस. तसं त्या खोलीचं दार उघडलं. आत त्या घरात राहणारं जोडपं होतं. ते खूप घाबरलं होतं. त्यातील पुरुषाच्या हातावर, पायावर खोल जखमा झाल्या होत्या. त्यातून रक्त वाहत होतं. सर, आम्हाला वाचवा, ती बाई भयानक आहे. ती अजूनही इथेच याच माळ्यावर आहे. कदाचित बाजूच्याच खोलीत लपली आहे. तिच्याकडे चाकू आहे. तिने आम्हाला मारायचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना आतच राहायचा इशारा केला. ते सावध पुढच्या खोलीकडे वळले. खोलीतील लाईट बंद होती, पण आतून कसला तरी आवाज येत होता. कोणीतरी आत अंगाई म्हणत होतं. सर्व पोलीस ऍक्शन मोडमध्ये होते. त्यांनी त्या खोलीची लाईट चालू केली. पाहतात तर ती बाई तिथे बेडवरच बसून होती. तिच्या हातात रक्ताने माखलेला एक सुरा होता, पण त्याने ती काहीतरी करत होती. पोलीस हातात पिस्तूल घेऊन तिच्या हळूवार समोर आले. समोरील दृश्य भयानक होतं. त्या बाईने तिच्या मांडीवर एक बाहुली ठेवली होती.
ती बाई त्या सूर्याला लागलेलं रक्त त्या बाहुलीला भरवत होती. तिला रक्त हवंय, माणसाचं ताजं रक्त, असं म्हणत ती विक्षिप्त हसू लागली. काही कळायच्या आतच तिने पोलिसांवर हल्ला केला, पण पोलिसांना तिला पकडण्यात यश आलं. ती बाई हे सगळं का करत होती? ती स्वतःला एखादी मनोरुग्ण भासवत असली तरी ती हे सगळं भयंकर जादूटोण्यासाठी करत असावी, अशीही शंका तिथल्या लोकांमध्ये होती. त्या घटनेला बरेच दिवस होऊन गेले, पण तरी आजही तिथले लोक ही घटना विसरू शकले नाही. आजही रात्रीचं घराबाहेर पडताना तिथल्या लोकांचे हातपाय आपणच थरथरू लागतात. त्या रात्री मी घरी एकटाच होतो. मी खुर्चीत बसून टीव्ही पाहत असताना अचानकच मला दारावर थाप ऐकू आली. इतक्या रात्री दारावर कोण आलं असावं म्हणून मी दाराजवळ गेलो. आमच्या दाराला बाहेर पाहण्यासाठीचा पीप होल नव्हता. बाहेर कोण आहे हे पाहायचं असेल तर आम्हाला संपूर्ण दरवाजाच उघडावा लागत असे, जे फार धोकादायक होतं. कोण आहे? बाहेरून एक अनोळखी आवाज मला आला. मी आतूनच विचारलं, तुम्ही कोण आहात? तसा तो आवाज गप्प बसला, पण 10-12 सेकंदांनी बाहेरून पुन्हा तो आवाज ऐकू आला. कोण आहे? आता तर मला जरा भीतीच वाटू लागली. बाहेर जे कोणी होतं ते जणू मुद्दामून माझ्यासोबत खेळत होतं. त्याला माहीत होतं घरात मी एकटाच होतो ते. मी धावत किचनमध्ये गेलो. किचनची खिडकी उघडली तर तिथून वाकून पाहिलं तर घराच्या दारासमोर कोण आहे हे स्पष्ट दिसायचं. म्हणून मी किचनची खिडकी उघडली तर मला खिडकीत एक म्हातारा त्याचं तोंड खिडकीलाच लावून उभा असलेला दिसला. जणू त्याला आधीच कळलं असावं की मी खिडकीत येणार होतो. त्याचा भयानक अवतार पाहून मी ती खिडकी जोरात आपटून बंद केली. काही सेकंदांनी दारावर पुन्हा एकदा थाप पडली आणि एकदाचा धाडकन मोठा आवाज झाला. थोडा वेळ सगळं काही शांत झालं होतं, पण अचानक तो आवाज मला पुन्हा एकदा ऐकू आला. कोण आहे? यावेळी तो आवाज मोठा, जणू घरातूनच आला होता. मी किचनची लाकडी खिडकी पुन्हा एकदा उघडली. बाहेर कोणीच नव्हतं. आतून तो आवाज मात्र किचनच्या दारापाशी येऊ लागला. कोण आहे? मी इतका घाबरलो की कसलाही विचार न करता सरळ किचनच्या खिडकीतून बाहेर उडी टाकली आणि शेजाऱ्यांना हाका मारू लागलो. ते लगेचच बाहेर आले. मी त्यांना सांगू लागलो, घराचं दार फोडून कोणीतरी आत घुसलंय. तसे ते एक काठी घेऊन आले. पाहतो तर काय, घराचं दार हे आतून बंद होतं. किचनच्या खिडकीतून मोठ्या माणसाला आत किंवा बाहेर येणं हे शक्य नव्हतं. मला तर काहीच कळत नव्हतं. मला तर खात्री होती तो जो कोणी होता तो अजूनही माझ्या घरातच होता. काकांनी 3-4दा धक्का देऊन दाराची आतली कडी तोडली. आम्ही आत सगळीकडे पाहिलं, पण तो माणूस आम्हाला आत कुठेच सापडला नाही. माझं तर आजही विचार करून डोकं फुटायची पाळी येते. तो म्हातारा त्या रात्री 100% माझ्या घरात घुसला होता, पण तो मग असा अचानक गायब कुठे झाला? कोण आहे? बागुलबुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.